Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. 2027चे विधानसभा वेंचणुकेक आणि 1.5 वर्सां आसा. काँग्रेसीन 20 ते 22 मतदारसंघांनी संघटना बांदपाचें काम सुरू केलां. 2027त काँग्रेसीक 25 ते 27 सीटांचेर जैत मेळटलें. काँग्रेसीची फुडारी दोतोर अंजली निंबाळकर उलयली. म्हापशा शहीद दिसाच्या कार्यावळी उपरांत ती उलयली. 2027ला जवळजवळ 1.5-2 वर्ष आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता संघटना बांधायसाठी माझी गेले 6-7 महिने मी पूर्ण सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये फिरती आहे. जवळजवळ 20 ते 22 कॉन्स्टिट्युएन्सीज माझ्या झालेल्या आहेत. तर संघटना बांधायचं आणि जी लोक खरोखर काँग्रेस आयडियोलॉजी बरोबर काम करायला तयार आहेत, एवढा BJPचा अत्याचार होत असताना सुद्धा घट्टमुट्टपणे जी आज युवा वर्ग असू दे, महिला वर्ग असू दे, जे उभे आहेत काँग्रेस पक्षाबरोबर, तशा पक्षांतल्या असलेल्या किंवा इतर जनतेमधनं पण निवडून वेचून काढून त्यांना पुढे प्रोत्साहन देऊन त्यांना पार्टीमध्ये घेऊन त्यांना पार्टीची आयडियोलॉजी समजावून करायचं काम सध्या चालू केलेलं आहे आणि ते आता निरंतर इलेक्शनपर्यंत चालू राहणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त इलेक्शन येतात जातात, आम्ही संघटना घट्ट करण्यासाठी मी इथे रस्त्यावर उतरलेली आहे. आणि निश्चितच यावेळेस मला खात्री आहे की आम्ही 25 ते 27 सीट काढल्यानंतर कुठलाही आमदार निवडून काँग्रेस पक्षातनं आलेला दुसरीकडे जाणार नाही याची खात्री मला तरी यावेळेस आहे. प्रुडंटा खातीर सौरव शिरोडकार आणि श्यामसुंदर फट्टे.